विद्यार्थी मैत्रिणींनो, मागच्या भागामध्ये आपण स्निग्ध पदार्थ याबद्दलची माहिती बघितली. आता सूक्ष्म पोषण मूल्यमध्ये आपण जीवनसत्वे याबद्दलची माहिती बघूया की जीवनसत्वे ही चैतन्यमयी सेंद्रिय आहार तत्वे आहेत आणि जीवनसत्वे म्हणजे छोट्या प्रमाणात अत्यावश्यक असणारी सेंद्रिय संयुगे म्हणून सुद्धा ओळखली जातात आणि ही निरोगी आरोग्याची वाढ व देखभालीसाठी आवश्यक असतात. तसं त्यांनी आपल्याला एक प्रश्न विचारला की तुम्हाला माहीत आहे का, बरीचशी जीवनसत्वे शरीरात निर्माण केली जात नाही, म्हणून ती आपणाला आहारातून पुरवली गेली पाहिजे. म्हणजे आहारामधून आपल्याला ती जीवनसत्वे घ्यायची असतात आणि जीवनसत्वाचे 2 प्रकारामध्ये वर्गीकरण केलेले आहे, स्निग्धात विद्राव्य आणि पाण्यात विद्राव्य. अशा प्रकारची जीवनसत्वाचं वर्गीकरण त्यांनी इथे दिलेलं आहे की जीवनसत्व अ, ब, इ, के हे स्निग्धात विद्राव्य आहे आणि पाण्यामध्ये विद्रावत असणारे जीवनसत्व ब आणि जीवनसत्व क. तसंच आपण त्याचं वर्गीकरण सुद्धा पाहिलं आहे, फरक स्पष्ट करा सुद्धा पाहिलेला आहे. आणि स्निग्धात विरघळणारी जीवनसत्वे अ, ड, क ही स्निग्धात विरघळणारी जीवनसत्वे आहे म्हणून अशी ओळखली जातात. आणि जीवनसत्व अ बद्दल कॅरोटीनच्या स्वरूपामध्ये हे जीवनसत्व असतं पिवळ्या, नारंगी आणि फळभाज्यामध्ये. तसंच बीटा कॅरोटीनला जीवनसत्व अ चा पूर्वघटक सुद्धा म्हणतात. म्हणजे पिवळ्या आणि नारंगी रंगाच्या फळे आणि भाज्यामध्ये अ जीवनसत्व मिळतं. तसंच जीवनसत्व अ ची प्राप्तिस्थाने, कार्य व कमतरतेचे परिणाम आपल्याला इथे सांगितलेलं आहे की प्राप्तिस्थाने वनस्पतीमध्ये कोणती आहे की पिवळ्या आणि नारंगी रंगाच्या फळे आणि भाज्यामध्ये, जसं की आंबा, पपई, गाजर, भोपळा. तसेच हिरवे पालेभाज्यामध्ये सुद्धा अ जीवनसत्व असतं. मेथी, पालक, कोथिंबीर आणि शेवगामध्ये जीवनसत्व अ चं प्रमाण हे भरपूर प्रमाणामध्ये असतं. तसं प्राणीच्या प्राप्तिस्थानामध्ये दूध आणि दुधाचे पदार्थ, जीवनसत्वयुक्त वनस्पती तूप, यकृत मांस, अंड्याचा पिवळा बलक, मासे, माशांच्या यकृताचे तेल यामध्ये सुद्धा जीवनसत्व असतं. त्याची कार्य आपल्याला सांगितलेले आहे की उत्कृष्ट दृष्टीच्या प्रक्रियेच्या कामात जीवनसत्वाचे कार्य फार महत्त्वाचे आहे. म्हणजे आपल्याला दिसण्याचं कार्य जे आहे, दृष्टीचं जे कार्य आहे ते दृष्टीचं कार्य जीवनसत्वामुळे आपल्याला चांगल्या प्रकारे दिसू शकतं. आणि अजीवनसत्वाची कमतरता जर असेल तर मग मात्र आपल्याला आंधळेपणा येऊ शकतो. म्हणून जीवनसत्व हे महत्त्वाचं आहे डोळ्याच्या दृष्टिकोनातून. जीवनसत्व हे विशेषतः हाडाच्या, स्नायूंच्या व पेशींच्या वाढीसाठी सुद्धा आवश्यक असते. तसेच शरीराचे संसर्गजन्य रोगापासून संरक्षण करणे, स्त्री आणि पुरुषांच्या बाबतीत पुनरुत्पादनाच्या पद्धतीमध्ये कार्य करण्यासाठी मदतीचे ठरते. याच्यामुळे कमतरतेमुळे होणारा रोग म्हणजे रातआंधळेपणा आणि झेरोप्लिझिमिया, तसंच नेत्रावरण शुष्कता, बायोटॉक फिबके, कार्मिलर झेरॉक्सिस, किरोटॅलिसिया, संसर्गाला प्रतिबंध शक्ती कमी करणे, कायमस्वरूपातील अंधत्व येऊ शकते आणि अपंगत्व येऊ शकते किंवा अंधत्व सुद्धा येऊ शकते आणि त्वचा कोरडी पडणे ही त्याच्या कमतरतेमुळे होणारी रोग आहे. त्यानंतरचं जीवनसत्व आहे जीवनसत्व ड. तर जीवनसत्व ड हे त्वचेमध्ये सूर्यप्रकाशातील अतिनील किरणाच्या कृतीद्वारे जीवनसत्व ड तयार केले जाते आणि आपल्या त्वचेमध्ये 7 डिहायड्रोकोलेस्ट्रॉल नावाचा पदार्थ असतो. तो सूर्यप्रकाशाच्या उपस्थितीत आपल्या शरीरात जीवनसत्व ड मध्ये रूपांतरित करतो. तर त्याची आपल्याला प्राप्तिस्थाने बघायची आहे, कार्य बघायचं आणि कमतरता बघायची आहे. तर वनस्पतीमध्ये वनस्पतीरूपी अन्नातून जास्त मिळत नाही. नैसर्गिक स्रोत हा सूर्यप्रकाश म्हणून ओळखला जातो. परंतु प्राणीची प्राप्तिस्थाने आपली जीवनसत्व ड युक्त वनस्पती तूप, अंड्यातील पिवळा बलक, मासे, माशाच्या यकृतातील तेल यापासून जीवनसत्व ड, व्हिटॅमिन डी आपल्याला मिळत असते. आणि शरीराचे कार्य आहे शरीरात घेतलेल्या अन्नातील कॅल्शियम व फॉस्फरसचे शोषण होण्यास मदत करणे. तसेच ही खनिजे हाडामध्ये साठवण्यासाठी म्हणजे हाडांचे खनिजीकरण करण्यासाठी, हाडे बळकट करण्यासाठी या जीवनसत्वाचा उपयोग केला जातो. याच्या कमतरतेमुळे होणारे रोग म्हणजे रिकेट्स. लहान मुलांमध्ये ऑस्टिओमॅलासिस रिकेट्स हा रोग लहान मुलांमध्ये, त्याच्यामध्ये कवटीचा मऊपणा, हाडाचा ठिसूळपणा, पाय वाकडे होणे, मनगटावर तसेच गुडघे व पायाच्या सांध्यामध्ये सूज येणे हे रोग होऊ शकतात. अस्वस्थपणा, चिडचिडेपणा, ऑस्टिओमॅलासिस मोठ्या प्रमाणामध्ये होते. तसेच हाडांच्या चुकीच्या पद्धतीने वाढ होते व ती कमकुवत होतात. तर अशा पद्धतीने याच्या कमतरतेमुळे रोग होतात. त्यानंतर आहे त्याची त्याने प्राप्तिस्थाने सुद्धा आपल्याला चित्राद्वारे दिलेली आहे व्हिटॅमिन डी ची. तसंच जीवनसत्व ई हा रासायनिक घटकांचा गट दर्शवितो. त्याला टोकोफेरॉल असं म्हणतात आणि तो ऑक्सिडेशनरोधक म्हणून कार्य करतो. तर जीवनसत्व ई ची प्राप्तिस्थाने आहे वनस्पतीची आणि प्राणीज, धान्य, गहू, तांदूळ, डाळी, उडीद, मूग, हरभरा, हिरव्या पालेभाज्या, कठीण कवचाची फळे, विविध वनस्पती तेल यापासून व्हिटॅमिन ई मिळतं. प्राणीज प्राप्तिस्थानामध्ये मांस, अंडी आणि दुग्धजन्य पदार्थ यापासून व्हिटॅमिन ई मिळतं.
त्याची कार्य आहे योग्य प्रजनन होण्यासाठी, प्रजोत्पादकता वाढवण्यासाठी जीवनसत्व ईची आवश्यकता असते. ई जीवनसत्व भस्मीकरण विरोधी घटक म्हणून कार्य करते आणि पेशींच्या बाह्य भागाचे संरक्षण करते. त्याच्यामध्ये कमतरता आहे व्हिटॅमिन ईची. व्हिटॅमिन ईच्या कमतरतेमुळे प्रजनन क्षमता कमी होणे, लक्षणे प्रजोत्पादन क्षमता कमी होते, लैंगिक दुर्बलता येते, कमी वयात प्रौढत्व येतं, स्नायूची अकार्यक्षमता, यकृत खराब होणे, खास करून हृदयाच्या स्नायूची दुर्बलता, असे प्रकार आपल्याला इथे दिसून येतात की व्हिटॅमिन ईच्यामुळे बरेचसे घटक जे आहे ते आपल्या शरीरामधून नष्ट होतात. म्हणून प्रजनन क्षमता कमी होणे हा एक महत्त्वाचा परिणाम व्हिटॅमिन ईच्या कमतरतेमुळे होतो. त्यानंतर जीवनसत्व के. तर जीवनसत्व केला जीवनसत्व के हे वनस्पती आणि प्राणी यांच्या उपलब्ध होणाऱ्या पदार्थामध्ये असतं आणि त्याची जैविक सक्रियता एकसमान असते आणि सर्वत्र आढळते. काही जीवाणू देखील त्याची निर्मिती करतात. म्हणून जीवनसत्व क ची प्राप्तिस्थाने वनस्पती, हिरव्या पालेभाज्या, मेथी, अळूची पाने, पानकोबी, पालक व इतर. तसेच अंड्याचा पिवळा बलक, दूध आणि यकृत ही प्राणीज प्राप्तिस्थाने आहे. शारीरिक कार्य त्याचं आहे आठवड्यामधील एकदा बॅक्टेरियाद्वारे संश्लेषित केले जाते आणि रक्त गोठवण्याच्या क्रियेमध्ये हे जे आहे व्हिटॅमिन के आपल्यासाठी शरीरासाठी उपयोगी पडतं. याच्यामुळे कमतरतेमुळे काय होतं की अति रक्तस्राव होतो. जीवनसत्व केच्या कमतरतेमुळे अति रक्तस्राव होतो. त्यामुळे शरीरातील जखमेतून किंवा भेगेतून सतत रक्तस्राव होत असतो. म्हणजे रक्तस्रावाचं प्रमाण व्हिटॅमिन केमुळे जास्त प्रमाणामध्ये आपल्याला होतं की त्याचा अभाव जर असेल तर बऱ्याचदा आपल्या शरीरातून रक्ताचं जर एखादी जखम झाली आहे तर सतत रक्त वाहत असतं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की आता जलद्राव्य जीवनसत्वे आपल्याला बघायची आहे. दुसरा भाग आहे जलद्राव्य जीवनसत्वे. तर पाण्यात विद्राव्य जीवनसत्वामध्ये ब गटातली जीवनसत्वे येतात. त्यामध्ये जीवनसत्व अ जसे की थायमिन, रायबोफ्लेविन, नियासिन इत्यादी जीवनसत्व क यांचा समावेश होतो व जीवनसत्वे पाण्यात विद्राव असल्यामुळे शिजण्याच्या प्रक्रियेमध्ये काही अंशी नाहीशी होतात. त्याचप्रमाणे पाण्यात विद्राव असल्यामुळे शरीरामध्ये जास्त काळ ती साठवली जात नाही. आणि थायमिन जीवनसत्व ब या नावाने देखील ओळखले जाते आणि थायमिन उष्णतेमुळे नाश पावत असते. तर या भागाची माहिती आपण पुढच्या भागामध्ये बघू. धन्यवाद.